तर मित्रांनो, नवीन व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय सातेवलीला आणि इथे बघा तांदूळ घेतलेत कोंडी बनवायला. खास कोंडीची रेसिपी आहे. 4-5 तास भिजत टाकायचं आणि नंतर मग भाजायचे. 4-5 तास भिजत टाकलेले आणि आता भाजायला घेतले. आणि मग चक्कीत किंवा जात्यात दलायचे रव्या एवढा जाड. आता भाजून घ्यायला लावलेत. तर हे बघा आता कसे थोडे लाल लाल ब्राऊन सारखे झाले तर असे करायचे भाजून. आता काढायचे आणि दळून घ्यायचे. तर हे बघा मिक्सरला लावून किंवा दळून तुम्ही घ्यायचे अशी बारीक एकदम. तूप घेतलंय बघा, तूप पूर्ण वितलवलंय. आता याच्यात कोंडी टाकते. हे बघा पूर्ण टाकून घेतले. आता याच्यात मिक्सरला लावा नाही तर दळून घ्या तुम्ही असे बारीक करून. आता मिक्स करायचं. कोंडी काही पाण्यात शिजवून खात्यात. साखर टाकून अशी भाजून त्याच्यात पाणी टाकायचं नंतर खायचं. आणि अशीच करणार आहेत. मस्त भाजून झाली का थंड झाल्यावर साखर टाकायची आणि खायची. ही जुनी पद्धत. जुनी पद्धत ही नागपंचमीच्या सणाला करतात कोंडी. असं मिक्स करून एकत्र करायला लावलं. त्याला व्यवस्थित लागला पाहिजे तूप त्याला. वेलची म्हणजे वेलची पावडर सारखे केले. तर बघा अशी बारीक थोडे थोडे. असं भाजून घेतलं. आता थंड व्हायला ठेवतो थोडा वेळ आणि नंतर साखर टाकायची त्याच्यामध्ये. गरम गरम टाकली तर विकलं ती. अरे बघा आता साखर मिक्स करायला लागले. थंड झाल्यानंतर कढई असं पण गरम आहे. फक्त हे थंड झाले म्हणून मिक्स करायला लागले साखर. मिक्स करून झालंय. आता डायरेक्ट वाटायला टेस्ट करण्यासाठी लाजत ती लाजत बघा कशा आमचे आवडायला घ्यावले. कसं झालंय? चांगली झाली. मस्त झाले. मला आवडत याचा तर झाला एक घासा. नाही आवडत. तोंड बघा कसं करतोय हा. वास देतोय. आता टेस्ट करते. छान झाले. प्लीज सफा करा सारा कवर सफरा कराय सारा सफा करा सारा कवर सफरा कराय सफा करा सारा कवर सफा करा सारा कवर सफा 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 सफा. प्लीज सबस्क्राइब to my YouTube channel. Sarakap whatever.